महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमातील सगळेच कलाकार एकापेक्षा एक आहेत. महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम विनोदी अभिनेता प्रसाद खांडेकर हा विनोदाचा अचूक टायमिंग साधत प्रेक्षकांचं खळखळून मनोरंजन करतो. तर हास्यजत्रेतील चेतना भट्टही तिच्या विनोदी शैलीमुळे विशेष पसंतीस पडते. हास्यजत्रेतील हे कलाकार नेहमीच काही ना काही सोशल मीडियावर पोस्ट करत चाहत्यांच्या संपर्कात असतात. तर संपूर्ण हास्यजत्रा ही स्वतःच्या तालावर नाचविणारे व कॅप्टन ऑफ द शिप म्हणजे सचिन गोस्वामी. अचूक विनोदाचं टायमिंग कसं जुळवून आणायचं याचे धडे देणारे हास्यजत्रेचे दिग्दर्शक म्हणजे सचिन गोस्वामी. साऱ्या कलाकारांच्या वरचढ ते आहेत असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. हास्यजत्रेनं प्रेक्षकांच्याही मनात हक्काचं स्थान निर्माण केलंय. या शो मधील सर्वच पात्र हे चाहत्यांना आपलीशी वाटतात. या सर्व स्किट्स दरम्यान नुकताच प्रसाद खांडेकर, चेतना भट्ट आणि सचिन गोस्वामी यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. स्किट दरम्यान धमाल करतानाचा हा व्हिडिओ आहे. सचिन गोस्वामी यांनी स्किटच्या प्रॅक्टिस दरम्यान मिळालेल्या ब्रेकमध्ये सचिन गोस्वामी गाणं गाताना दिसतात. अजीब दास्तां है ये हे गाणं सचिन गोस्वामी गात असून त्यांच्या या सुमधुर गायनाला प्रसाद आणि चेतना यांनी थिरकून चार चांद लावलेत. प्रसाद आणि चेतना यांचा हा डान्स व्हिडिओ चेतनाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केलाय आणि स्किटच्या मध्ये सरांनी गायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या आवाजाची जादू ऐकून नाचण्याचा मोह आवरला नाही असं कॅप्शन देत तिने प्रसादला ही पोस्ट टॅग केली आहे. हास्यजत्रेतील प्रत्येक कलाकारच खूप क्रिएटिव्ह आहे. सेटवर असताना आणि सेट बाहेरही हे कलाकार नेहमीच धुपाकूळ घालत असतात. सर काय परफॉर्मन्स केलाय त्यामुळे त्याच्यात घर कसं बसं चालतंय. मी येतो, मी बुडवणार नाही पैसे. मुद्दाम नाही करणार ते. मी खरंच बुडवणार नाही पैसे. अवकात नसताना कशाला कर्ज घेतात ना कळत नाही मला. एक मिनिट समजून नाही राहिलं. एक मिनिट. अवकात कोणाची काढताय तुम्ही? मी अवकात कोणाची काढलीस तू? अवकात म्हणजे तुम्ही मी बघा, शांतपणे बोलतोय, तुम्ही आवाजावर हप्ते करतोय. हप्ते भरत- आम्हा बघा, पैसे अवकात- भरायचा प्रश्न आहे. ऐका, अवकात बघा, कोणाची बघा, काढली? पैसे द्या. सरकारने सांगितलंय लॉकडाऊनमध्ये पैसे भरायचे असतात. सरकारने जी आर काढलाय. तुम्ही नका मला बोलू. अवकात कोणाची काढताय? अवकात तू बाजूला. अवकात कोणाची काढला तुम्ही? एक मिनिट अवकात कोणाची? एक मिनिट, खांडेकर. बोलतायत आपल्या बाबा. तुम्ही आमच्या बाउन्सरला का ढकललं? आमच्या बँकेच्या बाउन्सरला तुम्ही का ढकललं? बोला. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.